सगळ्यांना माहिती आहे पक्षाने आम्हाला कुठं उभं केलं, आम्ही तिथे उभं राहिलो, आम्ही हरण्याची किंवा जितण्याची किंवा असं नाही विचार केला, जर पक्षाने तिकीट दिलं असतं. मला एक गोष्ट कळतं, लोक आता चांगल्या तऱ्हेने करत चाललेले की सत्तेचा दुरुपयोग आणि बाकीच्या राजकारणाचा दुरुपयोग करून त्या ठिकाणी लोकांना आपल्या पक्षात घ्यायचं. आणि सर्वांना माहिती की प्रकरणं काय काय, एखादं तिकीट मिळालं नाही म्हणून पक्षावरती नाराज होऊन जाणं हे चुकीचं आहे. असे खूप वेळा झालेले आहे. म्हणजे माझे वडील तर मंत्री असताना 95 वडिलांना तिकीट दिलं नव्हतं, मला स्वतःला सुरुवातीच्या काळात तिकीट दिलं नव्हतं. मुंबई महापालिकेत 5 वेळा नगरसेवक राहिले, त्यासोबतच मुंबई महापालिकेचं विरोधी पक्ष नेतेपद भूषवलेले रवी राजा यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मुंबई काँग्रेससाठी हा एक मोठा धक्का मानला जातो. आपल्यासोबत मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड आहेत. तुमच्याशी बोलणं झालं होतं रवी राजांचं, कारण एक मोठा चेहरा, 44 वर्ष काँग्रेसमध्ये त्यांनी काम केले, अगदी युथ काँग्रेसपासून त्यांनी काम केले. काय नेमकी नाराजी होती जेणेकरून हे पाऊल त्यांना उचलावं लागलं? असं आहे की परवा आमचं भेट झाली होती आणि मी होते, आमचे प्रभारी आदरणीय रमेश चणितलाल साहेब, आमचे सेक्रेटरी व्ही व्ही व्यंकटेशजी, जिल्हाध्यक्ष आणि मी, आणि ते असं आम्ही बसून आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. एकदम पॉझिटिव्ह चर्चा झाली, पॉझिटिव्ह चर्चा जाऊन ते निघून गेले आणि आज अचानक ही सकाळी मी न्यूज ऐकली. बिलकुल तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ते काँग्रेस पक्षाशी 45 वर्ष निगडीत होते, पण काँग्रेस पक्षाने सुद्धा त्यांना खूप काही दिलं, म्हणजे नगरसेवक पद दिलं, विविध एरियातून त्यांना त्या ठिकाणी तिकीट देण्याचं काम केलं, स्टँडिंग कमिटी असेल किंवा बीएसटी असेल किंवा इतर इम्प्रुव्हमेंट कमिटी असेल, विविध कमिट्या त्या ठिकाणी त्यांना देण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालं. आणि त्यामुळे एखादं तिकीट मिळालं नाही म्हणून पक्षावरती नाराज होऊन जाणं हे चुकीचं आहे. असे खूप वेळा झालेले आहे. म्हणजे माझे वडील तर मंत्री असताना 95 वडिलांना तिकीट दिलं नव्हतं, मला स्वतःला सुरुवातीच्या काळात तिकीट दिलं नव्हतं, पण पक्षाशी एकनिष्ठ राहिले, वफादार राहिले, तर पक्षाने 99 त्यांना बोलून तिकीट दिलं. ही मला सांगायचं आहे, कारण शेवटी असं आहे की इमानदारी इतबारे पक्षाशी राहिले पाहिजे सत्तेसाठी. आणि म्हणतात ना की फक्त तिकीट नाही मिळालं म्हणून दुसरा पक्ष बदलणे, हे बरोबर नाही आहे. पण त्यांचं सायन कोळीवाडामध्ये त्यांना उभं राहायचं होतं, त्यांना उमेदवारी हवी होती, मात्र गणेश यादव यांना देण्यात आली. त्यांचं असं म्हणणं आहे की दिल्ली दरबारी त्यांचं लॉबिंग असतं, त्यांनाच उमेदवारी मिळते. असं नाही आहे ना, जेव्हा त्यांनी मागितली, गणेशनी पण मागितली, 2019 गणेश यादवने तिकीट तिथे लढलं होतं आणि जोही पक्षाचा निर्णय असो. आता आम्ही सुद्धा कुठल्या ठिकाणी तिकीट मागितलं होतं सगळ्यांना माहिती आहे, पक्षाने आम्हाला कुठं उभं केलं, आम्ही तिथे उभं राहिलो. आम्ही हरण्याची किंवा जितण्याची किंवा असं नाही विचार केला, जर पक्षाने तिकीट दिलं असतं तरी सुद्धा आम्ही काम तर करत राहिलो असतो ना. पक्षाने आपल्याला भरपूर काही दिलेले, आज रविराजांचा चेहरा जो आहे तो कोणामुळे झालेला निर्माण? नाराजी व्यक्त केली होती तुमच्याकडे? नाही नाही, असं आहे की नाराजी साहजिकच, एक तिकीट नाही मिळालं त्याची नाराजी होती, पण असं आहे की पक्षामध्ये 10 लोक तिकीट मागतात, 10 लोकांपैकी एखाद्याला तिकीट मिळतं, पण याचा अर्थ असं नाही ना, पक्षाने तुम्हाला खूप काही दिलेलं आहे. आज रविराजा तुम्ही चेहरा बनलेला आहात तो पक्षामुळे बनलेला आहात. पक्षाने तुम्हाला सातत्याने मोठी मोठी पदं दिली. आता महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेता पद अध्यक्ष आहात, समजूत काढण्याचा प्रयत्न केला? हा बिलकुल, मी तेच सांगते ना, आम्ही 2 दिवसापूर्वी बसलो, समजूत काढली, मी होते, प्रभारी होते, सेक्रेटरी होते, जिल्हाध्यक्ष होते, सर्वांनी बोलून गेले ते आमच्याशी. आणि काल सुद्धा मी त्यांना फोन करण्याचा म्हणजे प्रयत्न केला आणि काल पण जिल्हाध्यक्षांना मित्रांना म्हटलं घर जाऊन भेटा, मी होता त्याच्या घरी येते, कारण आम्ही कुटुंबासारखे आहोत. खरं तर ही गोष्ट मला सुद्धा धक्कादायक आहे. माझ्या वडिलांशी त्यांचे खूप वर्षापासून संबंध आहेत, आमच्या फॅमिलीशी त्यांचे संबंध आहेत, त्यामुळे वैयक्तिकदृष्ट्या सुद्धा आम्हाला ही गोष्ट फार जे व्यथित करणारी आहे. पण ही का निर्णय घेतला मला कळत, त्या सत्तेमध्ये कधी वेळेस किंवा राजकारणामध्ये कधी कधी संध्या मिळतात, कधी कधी संध्या मिळत नाहीत, पण येणाऱ्या काळामध्ये तुमचं भविष्य उज्ज्वल होतं असं आम्ही त्यांना सातत्याने सांगतो. शेट्टी हे पण मुंबई काँग्रेसवर किंवा आपल्यावर आरोप करतात, त्यांचं म्हणणं आहे की ज्या गोष्टी मिळायला हव्या होत्या त्या मुंबईत मिळाल्या नाही. नाही, रवी राजामध्ये अमित शेट्टीमध्ये जो फरक आहे ना, तो खूप फरक मोठा आहे. अमित शेट्टी काँग्रेस पक्ष सोडून गेले, ते भाजपामध्ये गेले, भाजपातून आता काँग्रेसमध्ये आले. त्यांनी आम्हाला काँग्रेसच्या विश्वासार्थतेबद्दल आणि काँग्रेस पक्ष काय याच्याबद्दल कमी सांगितलं तर जास्त बरं होईल. रात्र राहिला प्रश्न रवी राजांचा, रवी राजांची नाराजी काय सगळ्यांना माहिती आहे. जग जाहीर अध्यक्ष केले त्यांना भाजप मुंबई उपाध्यक्ष, जग जाहीर त्यांना का नाराजी आहे? नाराजी तिकीटसाठी आहे. पण मला असं वाटतं की पक्षामध्ये तिकीट जरी नाही मिळालं तरी त्यांना खूप पदं मोठी मोठी मिळाली. म्हणजे विरोधी पक्ष नेता महानगरपालिकाचं हे पद काय आमदाराच्या इक्वल नाही असं नाही ना, मोठंच पद आहे ते सुद्धा एक. मुंबई भाजप उपाध्यक्ष त्यांना पद दिले तिकडे, आता काही दिलं तरी आता जिथे गेले तिथे सुखी राहावं, आता आमचा त्यांच्याशी संबंध नाही, आता ते गेलेले आहेत. महापालिकेला किंवा विधानसभेला काही फटका बसेल, कारण सायन कोळीवाड्यामध्ये ज्या प्रकारे तुम्ही पूर्ण धारावी आणि हे सगळ्या पट्ट्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी काम करता? नाही, सायन कोळीवाडा आम्ही जिंकू, लोकांना सगळं समजतंय, तिथले आमदार कशा तऱ्हेने वागतात, काय करतात, हे सर्व लोकांना समजत आहे. असं आहे की याच्या माध्यमातून काय दाखवण्याचा उद्देश आहे मला माहित नाही, पण मला एक गोष्ट कळतं, लोक आता चांगल्या तऱ्हेने करत चाललेले की सत्तेचा दुरुपयोग आणि बाकीच्या राजकारणाचा दुरुपयोग करून त्या ठिकाणी लोकांना आपल्या पक्षात घ्यायचं. आणि सर्वांना माहिती की प्रकरणं काय काय आहेत. परिणाम होणार नाही? नक्कीच नाही होणार, मला नाही वाटत परिणाम होईल. जनता सगळं सुद्ध नाही आणि जनतेला माहिती आहे की एक्झॅक्टली कोण कशासाठी गेलेले आहे. आधीची प्रकरणं सुद्धा खूप लोकांच्या त्यावाठी कारणीभूत आहेत.
त्यामुळे ह्या होते वर्षातही गायकवाड त्यांनी सांगितलं की रविराजा जरी भाजपमध्ये गेले त्याचा फारसा परिणाम काँग्रेसवर होणार नाही, पक्षांनी त्यांना मोठं केलं होतं, फक्त तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांनी अशा प्रकारे नाराज होऊन दुसऱ्या पक्षात प्रवेश करायला नको होता. कॅमेरामॅन दीपेश माझांसह मी वेदांत नेब, एबीपी माझा मुंबई. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.